नमस्कार मित्रांनो. आज मी तुम्हाला जी कथा सांगणार आहे ती एका पोलीस अधिकाऱ्याच्या आयुष्यामध्ये घडलेली खरीखुरी घटना आहे. आणि ही घटना मी आता त्या पोलीस अधिकाऱ्यांच्या शब्दामध्ये तुमच्यासमोर सादर करत आहे. नमस्कार, माझं नाव रणजित. मी एक पोलीस ऑफिसर आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यामध्ये घडलेल्या एका सगळ्यात भयानक केसबद्दल माहिती देणार आहे. ही कथा साधारण 4-5 वर्षापूर्वीची. मी त्यावेळी ओडिसामध्ये एक पोलीस अधिकारी म्हणून काम करत होतो. आणि ज्यावेळी माझ्यासोबत हा प्रसंग घडला होता त्यावेळी माझी एका गावामध्ये नवीनच बदली झालेली होती. माझ्या आधीपासूनच तिथे अशोक नावाचे एक पोलीस अधिकारी पहिल्यापासूनच काम करत होते. आता जसं मी त्या नवीन पोलीस चौकीमध्ये गेलो तशी माझी आणि अशोकची चांगलीच ओळख झाली. विशेष म्हणजे ती पोलीस चौकी असलेला एरिया एकदमच सुंदर होता. म्हणजे एकदम गावठी एरिया. पोलीस चौकीच्या एकदम पाठीमागच्या बाजूला एकदम मोठं घनदाट जंगल होतं. आणि ती पोलीस चौकी गावापासून थोडीशी बाहेरच्या बाजूला होती. गाव पण तसं एकदम छोटं, एक 50-60 घरं असतील त्या गावामध्ये. पण आता माझी बदली तिथं होण्यामागचं कारण म्हणजे त्या गावामध्ये आता बरेचसे गुन्हे घडायला लागलेले होते. बघायला गेलं तर 50-60 घरांचं गाव, पण त्या आसपासच्या एरियामध्ये एवढे भयानक गुन्हे घडायला लागलेले होते की आता त्या पोलीस चौकीमध्ये एकऐवजी 2 पोलीस अधिकारी नियुक्त करावे लागले होते. आणि त्यानंतर अशोक आणि आम्ही दोघेजण त्या पोलीस चौकीचा ताबा सांभाळत होतो. आमची आलटून पालटून ड्युटी होती. ज्यावेळी मी दिवस पाळीला असायचो त्यावेळी अशोक रात्रपाळीला ड्युटी करायचा. आणि ज्यावेळी तो दिवस पाळीला ड्युटी करायचा त्यावेळी मात्र माझी रात्रपाळी असायची. आणि तिथे गेल्यावर 1 महिन्याभराच्या ड्युटीमध्ये माझ्या लक्षात आलेलं होतं की दिवसपाळीमध्ये तिथं मला कधी फारसं काम करावंच लागलं नाही. पण रात्रपाळीच्या वेळी मात्र तिथे खूपच गुन्हे घडायचे. त्यामुळं कधीकधी रात्रपाळीच्या वेळी इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी मला आणि अशोकला सोबतच काम करावं लागायचं. जरी मी ड्युटीवर नसलो किंवा माझी दिवसपाळी असली तरी मला अशोकसोबत एखादी केस सॉल्व्ह करण्यासाठी अर्ध्या रात्रीसुद्धा पोलीस स्टेशनवर जावं लागायचं. आमच्या मदतीसाठी पोलीस स्टेशनवर 2 कॉन्स्टेबल होते. पोलीस स्टेशनच्या बाहेर पहारा देण्यासाठी दिवसा आणि रात्रीसाठी प्रत्येकी एक होमगार्ड पण होता. माझ्यासोबत चव्हाण नावाचे कॉन्स्टेबल नेहमीच असायचे. आता त्या दिवशीचा प्रसंग मला एकदम चांगला आठवतो. माझी दिवसपाळीची ड्युटी संपलेली होती आणि संध्याकाळी 6 वाजताच मी माझ्या घरी गेलेलो होतो. आता घर म्हणजे माझं काही स्वतःचं घर नव्हतं. गावाच्या जवळच आमच्यासाठी सरकारी क्वार्टर्स होते आणि मी तिथेच राहत होतो. आता त्या दिवशी रात्री मी जेवण वगैरे करून झोपलेलो होतो आणि त्या दिवशी नाईट ड्युटीसाठी अशोक होता. अचानक रात्री 12:30 वाजता माझा फोन खणखणला. तसं मी एकदम दचकून जागा झालो आणि मी फोन रिसीव्ह केला. तसं फोनवरून पलीकडून मला अशोकचा आवाज आला. अशोक मला म्हणत होता, रणजित, एक इमर्जन्सी केस आहे, तुला आत्ता लगेच यावं लागेल. तसं मी घड्याळात बघितलं तर रात्रीचे 12:30 वाजले होते. तसं मी अशोकला म्हणालो, अशोक यार, रात्रीचे 12:30 वाजले. तसं अशोक म्हणाला, रणजित, थोडीशी विचित्र केस आहे, त्यामुळं तू थोडंसं कोऑपरेट कर. तसं मी माझ्या डोळ्यातली झोप झटकली आणि मी पटकन तयार होऊन माझ्या खोलीतून बाहेर पडलो. बाहेर माझी बुलेट होतीच. मी माझी बुलेट स्टार्ट केली आणि मी चौकीकडे निघालो. चौकीपासून माझं घर एक 10 मिनिटाच्या अंतरावर होतं. त्यामुळं मी लगेचच चौकीजवळ जाऊन पोचलो. चौकीच्या बाहेर अशोकची जीप उभीच होती. चौकीच्या बाहेरच्या मेन गेटवर एक होमगार्ड पहारा देत होता. जसं मी त्या गेटजवळ गेलो तसं त्यानं मला सॅल्यूट मारला. मी आता त्या गेटमधून आत गेलो आणि चौकीच्या मुख्य दरवाजातून आत शिरलो. आतमध्ये अशोक आणि अशोकच्या सोबत असणारे कॉन्स्टेबल शिंदे हे दोघेजण काहीतरी चर्चा करत होते. आता मी पण तिथं जाऊन त्यांच्या चर्चेमध्ये सहभागी झालो. मी अशोकला विचारलं, अशोक, काय झालं? एवढी कसली इमर्जन्सी की तुम्हाला एवढ्या रात्री बोलावून घेतलंस? तसं अशोक मला सांगायला लागला, अरे आत्ताच बाजूच्या गावातून एक फोन आलेला होता. त्या गावामध्ये एका घरामध्ये काहीतरी विचित्र घटना घडली. कोणी म्हणते दरोडा पडलाय, कोणी म्हणते मारहाण झाली. पण जर दरोडा पडला असेल तर त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची चोरी पण झालेली नाही. फक्त कुणीतरी घरातल्या लोकांना बेदम मारहाण केली आणि ते दुसरं काही न घेता त्या घरातून पळून गेले. चल, आपल्याला आत्ताच जावं लागेल आणि पंचनामा करावा लागेल. तसं मी म्हणालो, ठीक आहे, चला. तसे आम्ही तिघेजण उठलो आणि चौकीतून बाहेर पडलो. आता अशोक आणि अशोकसोबत असणारे कॉन्स्टेबल शिंदे हे दोघेजण माझ्या पुढे होते आणि ते दोघेजण आता पटापट जाऊन जीपमध्ये बसले. मी आता थोडासा मागं रेंगाळत चाललेलो होतो आणि जसा मी चौकीच्या दरवाजातून बाहेर पडलो तसं मला दरवाजाच्या उजव्या बाजूला भिंतीजवळ कुणीतरी बसलेलं दिसलं.
तसं मी एकदम दचकून तिकडे बघितलं. मगाशी ज्यावेळी मी चौकीमध्ये प्रवेश केला होता त्यावेळी तर मला त्या भिंतीजवळ कुणीच दिसलं नव्हतं. मग आत्ता अचानक इथं ही व्यक्ती आली कुठून? मी आता नीट निरखून बघितलं तर तिथं एक 35 ते 40 वयाची एक महिला बसलेली होती. ती एकदम खाली मुंडी घालून शांत बसलेली होती आणि तिच्या मांडीवर एक 7-8 वर्षाची मुलगी पण होती. तिचा अवतार बघूनच माझ्या लक्षात आलेलं होतं की कदाचित हिच्याबरोबर मारहाण किंवा हिंसा वगैरे झालेली असेल आणि त्याचीच तक्रार करण्यासाठी ती पोलीस स्टेशनमध्ये आलेली असेल. पण मला हेच कळत नव्हतं की अशोकने तिची तक्रार कशी नोंदवून घेतली नव्हती. आता मी अशोकला हे सांगणार होतो तोपर्यंत अशोक आणि कॉन्स्टेबल शिंदे हे दोघे गाडीमध्ये बसलेसुद्धा होते. अशोकने गाडी पण स्टार्ट केली होती. मग आता मीच जाता जाता त्या महिलेला विचारलं, मावशी काय झाले, काय प्रॉब्लेम आहे तुमचा? त्यानंतर माझी अपेक्षा होती की ती महिला आता मला तिच्यासोबत घडलेली सगळी घटना सांगेल. पण तसं काहीच घडलं नाही. मी तिला विचारलं तरी पण तिनं मला काहीच सांगितलं नाही. ती तशीच खाली मान घालून बसलेली होती आणि ती आता हळूहळू हुंदके द्यायला लागलेली होती. तिच्या मांडीवर बसलेली मुलगी पण डोळ्यातनं आसू गाळायला लागली. तसं मी हळूच खाली बसलो आणि त्या महिलेला विचारलं, अहो मावशी, तुम्ही इथं कशासाठी आलाय? तुम्हाला कुणाबद्दल तक्रार करायची आहे का? अहो हे पोलीस स्टेशनच आहे. जर तुमच्यासोबत काय घडलं असेल तर मला बिनधास्तपणे सांगा. मी इथंच पोलीस अधिकारी म्हणून काम करतोय. आता मी असं बोललो तसं त्या महिलेनं फक्त तिची खाली घातलेली मान वर केली आणि तिनं माझ्या डोळ्यामध्ये बघितलं. तिचे डोळे खूपच खोल होते. का कोण जाणे, पण ती काही जरी नाही बोलली तरी तिचे डोळे मला बरंच काही सांगून गेले. पण तिनं आपल्या तोंडातून एक चकार शब्द पण काढला नाही. पुन्हा अशोकची एक हाक मला ऐकू आली. तसं मी पटकन तिथून उठलो आणि जीपकडे चालायला लागलो आणि चौकीच्या मेन गेटमधून बाहेर पडताना चौकीच्या बाहेरच्या गेटजवळ बसणाऱ्या त्या होमगार्डला मी सांगितलं की ती आतमध्ये जी बाई बसली तिला इथंच थांबवून घे, मी आलो की तिची तक्रार नोंदवून घेतो. मी असं सांगून पुन्हा पोलीस जीपमध्ये बसलो. अशोकने गाडी स्टार्ट केली आणि आमची गाडी आता दरोडा पडलेल्या गावाकडे निघाली. अशोक गाडी चालवत होता. शिंदे त्याच्याच बाजूला बसलेला होता. त्या दोघांचे त्या दरोड्याबद्दलचे वेगवेगळे तर्कवितर्क चालू होते. पण माझं मात्र त्यांच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. माझ्या डोक्यात फक्त तीच महिला होती जी मला त्या चौकीमध्ये बसलेली दिसलेली होती आणि मी त्याच विचारामध्ये गुरफटलेलो असल्यामुळे माझं अशोकच्या आणि शिंदेच्या बोलण्याकडे लक्षच नव्हतं. जसा जीपने आता चांगला वेग पकडला तशी बाहेरची थंडगार हवा आता जीपमध्ये यायला लागली आणि मला थोडंसं बरं वाटायला लागलं. मी आता अजून जास्त हवा लागावी म्हणून सीटच्या एकदम कडेला गेलो आणि बाहेर बघायला लागलो. तिथे एकदम छोटी छोटी गावं असल्यामुळं रस्ते पण एकदम छोटे होते. आजूबाजूला सगळी घनदाट झाडी आणि जंगल असाच तिथला सगळा परिसर होता. आणि आमची जीप चालू असताना अचानक मला रस्त्याच्या कडेला पुन्हा एकदा एक महिला उभी असलेली दिसली. तिच्यासोबत एक लहान मुलगी पण होती आणि जशी आमची जीप त्यांच्या जवळ जाईल तसं माझ्या लक्षात आलं की ही महिला दुसरी तिसरी नसून जिला मी चौकीमध्ये बघितलं होतं तीच ती महिला होती. पण माझ्या डोक्यात आता हा प्रश्न आला की हिला मी जर 5 मिनिटापूर्वी चौकीमध्ये बघितलेलं होतं तर ती आत्ता लगेच इथं कशी आली असेल? मला काहीच कळत नव्हतं. पण मी जे डोळ्याने बघितलं होतं ते एकदम खरं होतं. तसं मी अशोकला म्हणालो, अशोक गाडी थांबव. तसं अशोकनं कचकन जीपचा ब्रेक दाबला आणि जीप जागेवर थांबवली. मी पटकन जीपमधून खाली उतरलो आणि मी जीपच्या मागं बघायला लागलो. पण मला जीपच्या पाठीमागं कुणीच दिसलं नाही. मी पुन्हा माझ्या डोक्यावरून हात फिरवला. अरे बापरे, हे काय नवल! आत्ता 10 सेकंदापूर्वीच मला ती महिला या रस्त्याच्या बाजूला दिसली होती आणि मी लगेच जीप थांबवली तर मी जीपमधून उतरेपर्यंत ती लगेच कुठं गायब झाली. मला काहीच कळत नव्हतं. तसा अशोक मला विचारायला लागला, अरे रणजित काय झाले, जीप का थांबवायला सांगितलीस? तसं मी अशोकला म्हणालो, अरे अशोक, आता तुला रस्त्याच्या बाजूला एक बाई दिसली का? तिच्यासोबत एक मुलगी पण होती. तसा अशोक म्हणाला, अरे कुठली मुलगी आणि कुठली बाई? मला तर रस्त्याच्या बाजूला कोणीच दिसलं नाही. तसं मी कॉन्स्टेबल शिंदेला विचारलं, शिंदे तुम्हाला तरी दिसली का ती बाई? तसं शिंदे पण म्हणाला, नाही साहेब, मला पण ती बाई दिसली नाही. तसं मात्र आता मला वाटायला लागलं की कदाचित मला भास वगैरे झाला असेल. पण जर भास म्हणावा तर मला मगाशी ती चौकीमध्ये पण दिसली होती. तसं मी अशोकला पुन्हा एकदा विचारलं, अरे अशोक, अरे ती बाई नाही का मगाशी चौकीमध्ये बसलेली होती? तसं अशोक म्हणाला, अरे रणजित, कुठली बाई आणि कधी चौकीमध्ये बसली होती ती? तसं मी अशोकला समजावून सांगायचा प्रयत्न करायला लागलो, अरे तुझ्या केबिनच्या दरवाजाच्या बाहेरच खाली भिंतीला टेकून बसली होती ना, तिच्यासोबत 7-8 वर्षाची मुलगी पण होती. तू तिला खरंच बघितलं नाहीस का? तसं अशोकनं आता माझ्यापुढं हातच जोडले
आणि तो म्हणाला, अरे बाबा, कुठली मुलगी आणि कुठली बाई, एवढ्या रात्री कुठली बाई कशाला पोलीस चौकीमध्ये येईल? तसं मात्र मला काय खरं आणि काय खोटं तेच कळत नव्हतं. पण पुन्हा मीच माझ्या मनाची समजूत घातली की कदाचित मलाच भास झाला असेल. झोप पण न झाल्यामुळं किंवा कामाचा पण ताण जास्त असल्यामुळं कदाचित मला तसं काहीतरी जाणवलं असेल. अशी मी स्वतःचीच समजूत घातली आणि मी पुन्हा जीपमध्ये बसलो. त्यानंतर अशोकनं पुन्हा जीप स्टार्ट केली आणि 10च मिनिटात आमची जीप त्या दरोडा पडलेल्या गावामध्ये पोचली. छोट्या छोट्या गल्लीतल्या रस्त्यातून आम्ही एका घरासमोर जाऊन उभे राहिलो. त्या गल्लीतली जवळजवळ सर्व लोक जागी होती. आम्ही आता जीपमधून बाहेर पडलो तशी त्यातली 1-2 माणसं अशोकला आणि मला त्या घराजवळ घेऊन गेली. आम्ही दोघे पण आता त्या घरासमोर जाऊन उभा राहिलो. त्या घराच्या दरवाजाजवळ एक माणूस उभा होता. आता आमच्या दोघांना तिथं बघताच तो माणूस आम्हाला म्हणाला, या साहेब, मीच तुम्हाला फोन केला होता, माझं नाव सागर आहे. तसं आम्ही त्या घरामध्ये शिरलो. आता जसं आम्ही तिघेजण त्या घरामध्ये शिरलो तसं आम्ही त्या घराचं निरीक्षण करायला सुरुवात केली. त्या घरामधलं सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं होतं. बऱ्याचशा मोठमोठ्या वस्तू पण इकडं तिकडं खेळण्यासारख्या फेकून दिलेल्या होत्या. कपाट फुटलेलं होतं, TV फुटलेला होता, एका साईडला फ्रीज पडलेला होता, छताचा पंखा पण खाली पडलेला होता. आता आम्ही त्या घरामध्ये शिरलो आणि विचारपूस करायला चालू केली. त्यानंतर आम्ही तिथला पंचनामा करायला सुरुवात केली. आता पंचनामा करता करताच मी त्या सागरला विचारलं, सागर, तुमच्या घरामध्ये कोण कोण असतं? तसं सागरनं चाचपडतच उत्तर दिलं, मी आणि माझी बायको प्रीती. तसं मी म्हणलो, त्यांना बाहेर बोलवा. तसं त्यानं प्रीतीला बाहेर बोलावलं. मी आता त्या दोघांचं निरीक्षण केलं. त्यानंतर मी सागरला आणि प्रीतीला विचारलं, मला आता सांगा की इथं नेमकं काय घडलं? तसे सागर आणि प्रीती भेदरलेल्या नजरेने एकमेकांकडे बघायला लागली. त्यानंतर सागर मला म्हणाला, अहो साहेब, ते आम्हाला काहीच दिसलं नाही. अचानक आमच्या घरातली लाईट गेली आणि हॉलमधून धडाधड सगळ्या वस्तू फेकल्यासारखा आवाज यायला लागला. म्हणून आम्ही घाबरून हॉलमध्ये पळत आलो. तर कोणीतरी जोरात माझ्या पोटामध्ये लाथ घातली. त्यामुळं मी पण उडून एका बाजूला पडलो. प्रीतीला पण कोणीतरी जोराने भिरकावून फेकलं. तिच्या पण कमरेला चांगलाच मार लागला. सगळं अंधारात घडलं होतं, त्यामुळं आम्हाला काहीच दिसत नव्हतं. आता हे सगळं ऐकायला मला थोडंसं विचित्र वाटत होतं. पण आता ते दोघेजण सांगतायत म्हणजे ते खरंच असणार. आणि तिथला पंचनामा करून आम्ही त्या घरातून बाहेर पडणार तेवढ्यात माझी नजर त्याच घरात टांगलेल्या एका फोटोकडे गेली. तो फोटो एका महिलेचा होता आणि एका क्षणात त्या फोटोला बघितलं की मला वाटलं की मी या महिलेला कुठेतरी बघितलं आणि मी आठवायचा प्रयत्न केला. त्यावेळी मला आठवलं की हीच महिला मगाशी पोलीस चौकीमध्ये होती आणि मगाशी जीपमधून या गावाकडे येताना पण मला रस्त्याच्या बाजूला जी महिला दिसली होती ती हीच होती. आणि त्या फोटोच्या बाजूला अजून एक छोट्या मुलीचा फोटो होता. मी त्या मुलीचा फोटो बघितला आणि त्यावेळी मला खात्री पटली, कारण त्या फोटोतली मुलगी आणि मी मगाशी चौकीत बघितलेली मुलगी या दोघी एकदम एकसारख्या होत्या. मला काहीच सुचत नव्हतं. ही गोष्ट मला अशोकला सांगायची होती, पण मला वाटलं की अशोक पुन्हा एकदा मला वेड्यात काढेल, म्हणून मी त्याला यातलं काहीच सांगितलं नाही. पण मी आता सहज चौकशी करायचं म्हणून मी सागरला विचारलं, सागर, या फोटोतली महिला कोण आहे? तसं सागरनं एकदम घाबरून प्रीतीकडे बघितलं आणि तो म्हणाला, साहेब, ही माझी बहीण कल्पना आणि तिच्या बाजूला जी छोटी मुलगी आहे ना, ती माझी भाची आहे. 5-6 महिन्यापूर्वी त्या दोघी घरातून अचानक गायब झाल्या आणि पुन्हा आम्हाला कळलं की त्या दोघी आता या जगामध्ये नाहीत. तसं मात्र माझ्या अंगावर सरसरून काटाच आला, कारण या फोटोतली महिला ही आता जिवंत नव्हती. मग ती मला कशी काही दिसली? मला काहीच कळत नव्हतं आणि त्यावेळी मी काही विचार करायच्या मनस्थितीमध्ये नव्हतो. मी काहीच बोललो नाही. मी फक्त माझ्या खिशातला मोबाईल काढला आणि त्या महिलेच्या आणि त्या मुलीच्या फोटोज माझ्या मोबाईलमध्ये काढून घेतले. त्यानंतर आम्ही पुन्हा आमच्या चौकीवर परत आलो. अशोक आणि शिंदे आता चौकीमध्येच थांबले. मी पुन्हा माझ्या क्वार्टरवर झोपण्यासाठी आलो. पण त्या रात्री मला झोपच लागली नाही, कारण त्या दिवशी माझ्याबरोबर जे काही घडलं होतं ते सगळं खूपच विचित्र होतं. मी माझ्या आयुष्यामध्ये बऱ्याचशा क्राईम केसेस सॉल्व्ह केलेले होते, पण हे काहीतरी वेगळंच होतं, ॲबनॉर्मल होतं, जे मानवी बुद्धीच्या पलीकडचं होतं. त्यानंतर 1-2 दिवसातून एकदा तरी रात्री मला खूपच भयानक स्वप्न पडायची आणि त्या स्वप्नांमध्ये मला एक महिला आणि तिच्यासोबत असणारी ती छोटी मुलगी दिसायची. त्यावेळी मात्र माझ्या मनात विचित्र विचार यायला लागले. खरं तर मी कधी भूत प्रेत असल्या गोष्टींवर विश्वास ठेवत नव्हतो, पण आत्ता माझ्यासोबत ज्या काही घटना घडत होत्या त्या बघून मला वाटत होतं
की आत्ता माझ्याबरोबर जे काही घडतंय ते नक्कीच काहीतरी अमानवीय आहे. पण मी त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत होतो. आता त्यानंतर 1 महिन्याभराचा काळ असाच गेला आणि त्यानंतर घडला तो दुसरा प्रसंग. त्या दिवशी माझी रात्रपाळी होती आणि माझी रात्रपाळी असल्यामुळे मी आणि माझ्यासोबत असणारे कॉन्स्टेबल चव्हाण आम्ही दोघे पोलीस चौकीमध्येच बसलेलो होतो. त्यावेळी पण रात्री 12-12:30ची वेळ असेल. होमगार्ड आमच्यासाठी कॉफी घेऊन आलेला होता. मी आणि चव्हाण कॉफीचे झुरके मारत होतो. पण अचानकच आसपासचं वातावरण बदललं. बाहेर सोसाट्याचा वारा सुटला. तसं मी चव्हाणला म्हणालो, चव्हाण सगळ्या दारं खिडक्या व्यवस्थित पॅक कर. तसे चव्हाण उठले आणि त्यांनी सगळं दारं आणि खिडक्या एकदम व्यवस्थित बंद करून घेतल्या. आणि त्या रात्री आम्हाला वाटत होतं की वादळ वगैरे येण्याची लक्षणं असतील, पण तसं काहीच झालं नाही. तेवढ्यात अचानक चौकीच्या पाठीमागच्या दरवाजावर कोणीतरी टकटक असा आवाज केला. तसे आम्ही दोघे पण दचकलो. मी चव्हाणला विचारलं, चव्हाण तुम्हाला आवाज आला का? तसं चव्हाण म्हणाला, हो साहेब, मला पण आवाज आला. चौकीच्या पाठीमागच्या दरवाजावर कोणीतरी नॉक केलं. पण आम्हाला हे कळत नव्हतं की एवढ्या रात्री पोलीस चौकीच्या पाठीमागच्या दरवाजाकडे कोण आले असेल, कारण आम्ही सगळेजण पोलीस चौकीचा पुढचाच दरवाजा वापरत होतो. पोलीस चौकीच्या पाठीमागं घनदाट जंगल होतं. त्यामुळं पाठीमागच्या दरवाजानं सहसा कुणी ये जा करत नव्हतं. त्यामुळं पाठीमागच्या दरवाजानं, आणि ते पण रात्रीच्या वेळी, तरी चौकीमध्ये येण्याचं धाडस कोणीच करणार नव्हतं. आम्हाला हे काय चालले तेच कळत नव्हतं. पण पुन्हा आम्हाला वाटलं की कदाचित दरवाजावर काहीतरी आदळलं असेल आणि त्याचाच आवाज झाला असेल. म्हणून आम्ही पुन्हा शांत बसलो. पण एक 10 मिनिटानं पुन्हा जोराने कुणीतरी दरवाजा वाजवला. तसं मात्र आम्ही दोघेजण चांगलेच दचकलो आणि जाग्यावर उठून उभे राहिलो. तसं मी चव्हाणला म्हणालो, चव्हाण टॉर्च घ्या आणि तो दरवाजा उघडून बघा पाठीमागं कोण आहे. तसं चव्हाणच्या चेहऱ्यावर मला भीती एकदम स्पष्ट दिसत होती. तो म्हणाला, साहेब मी एकटा नाही जाऊ शकत, तुम्ही पण चला माझ्यासोबत. खरं तर त्या दिवशी पहिल्यांदाच मला काहीतरी करण्याची भीती वाटली होती. पण किती जरी केलं तरी आम्ही पोलीस अधिकारी होतो आणि अशा गोष्टींना घाबरून आम्हाला चालणार नव्हतं. मी पण आता माझ्या हातामध्ये एक टॉर्च घेतला आणि कमरेचं पिस्तूल काढून हातामध्ये घेतलं आणि आम्ही दोघेजण त्या पाठीमागच्या दरवाजाजवळ गेलो. चव्हाणने अलगद त्या दरवाजाची कडी उघडली आणि दरवाजा बाहेरच्या बाजूला लोटला. तसं बाहेरून एक थंडगार हवेचा झोत अचानक चौकीमध्ये आला. पण ती थंड हवा मला थोडीशी वेगळीच वाटली, जसं की ती हवा नसून कुणाचं तरी अस्तित्व असावं. तो उघडलेला पाठीमागचा दरवाजा आता त्या वाऱ्याच्या झुळकेमुळं धडाधड आदळायला लागला. तसा मी पटकन पुढं सरसावलो आणि बंदूक रोखून त्या दरवाजाच्या बाहेर गेलो. त्या दरवाजाच्या बाहेर एक छोटीशी गॅलरी होती आणि गॅलरीच्या पलीकडं एक कंपाऊंड होतं. त्या कंपाऊंडच्या पलीकडं सगळं जंगल होतं, एकदम घनदाट जंगल. आणि त्या दरवाजाच्या बाहेरच्या गॅलरीमध्ये एक छोटासा बल्ब पण होता. मी आता त्या बल्बच्या प्रकाशामध्ये आणि हातातल्या टॉर्चच्या प्रकाशामध्ये तिथं कोणी आहे का याचा अंदाज घ्यायला लागलो. पण बराच वेळ शोधाशोध केलं तरी मला आणि चव्हाणला तिथं कुणीच भेटलं नाही. तसं आम्ही पुन्हा चौकीमध्ये जाणार तेवढ्यात माझी नजर त्या बाहेरच्या गॅलरीत त्या बल्बकडे गेली. तो बल्ब खूपच जोराने हालत होता आणि मी त्या बल्बकडे बघतोय तोपर्यंत तो उघडझाप करायला लागला. 4-5 वेळा उघडझाप करून अचानक तो बल्ब बंद झाला आणि मी बघतोय तर चौकीतली पण लाईट गेलेली होती. तसं मी चव्हाणला म्हणालो, चव्हाण पटकन जा आणि लाईटला काय झाले बघा, नाहीतर इन्व्हर्टर तरी चालू करा. तसं चव्हाण पटकन आतमध्ये पळाला. त्यावेळी मी गॅलरीमध्ये एकटाच होतो. माझ्या बाजूला होता तो घनदाट काळा अंधार आणि त्या अंधारामध्ये माझ्या बाजूला काहीतरी घिरट्या घालतंय असं मला जाणवत होतं. पण मला ते दिसत मात्र नव्हतं. त्याचं अस्तित्व मात्र मला चांगलंच जाणवत होतं. चव्हाणने आता इन्व्हर्टर चालू केला. तसं पुन्हा एकदा वीज आली आणि पुन्हा माझ्या आजूबाजूचं वातावरण एकदम नॉर्मल झालं. मी थोडासा कानोसा घेतला आणि पुन्हा चौकीमध्ये आलो आणि मी तो बाहेरचा दरवाजा बंद करणार तेवढ्यात मला चौकीच्या मागच्या कंपाऊंडजवळ कोणीतरी उभं असलेलं दिसलं आणि चव्हाणला पण ती गोष्ट दाखवली. त्यावेळी ती गोष्ट चव्हाणला पण दिसली आणि आम्ही दोघांनी निरखून बघितलं तर आम्हाला दिसलं की तिथं एक 7-8 वर्षाची मुलगी होती. तिच्या अंगावर पांढरा फ्रॉक होता आणि ती मुलगी हळूहळू पाठमोरी झाली आणि त्या जंगलाच्या दिशेने चालली. तसं मी पटकन त्या कंपाऊंडजवळ पळत गेलो आणि त्या मुलीला हाका मारायला लागलो. पण ती मात्र माझी हाक ऐकून न ऐकल्यासारखी पुढंच चालत होती. तसं मी चव्हाणला म्हणालो, चव्हाण चला पटकन तिचा पाठलाग करूया.
आणि मी चव्हाणला असं म्हणतोय ना म्हणतोय तोवर अचानक चव्हाणला काहीतरी व्हायला लागलं. अचानक त्यांचे हातपाय आकडले. त्यांनी काहीतरी सांगण्यासाठी तोंड उघडलं, पण त्यांच्या तोंडातून शब्दच फुटेना. अचानक त्यांचे डोळे पांढरे झाले. तसं मी पटकन पळत जाऊन चव्हाणला सावरलं आणि त्यांना चौकीमधल्या खुर्चीमध्ये नेऊन बसवलं. त्यांना प्यायला पाणी दिलं. मी चव्हाणला म्हणालो, चव्हाण आता तुम्ही इथंच बसा, तुमची तब्येत बरी नाही, मी त्या मुलीचा सोक्षमोक्ष लावून येतो. असं म्हणून मी पटकन त्या पाठीमागच्या दरवाजातून चौकीतून बाहेर पडलो. चौकीच्या पाठीमागच्या कंपाऊंडला पण एक छोटासा दरवाजा होता. तो दरवाजा उघडून मी त्या जंगलामध्ये आतल्या बाजूला चाललो. पण बरंचसं पुढे गेलो तरी मला ती मुलगी काही दिसली नाही. तसं मला वाटायला लागलं की ती आता बरीचशी आतमध्ये निघून गेली असेल. आणि मी आता निराश मनाने पुन्हा माघारी फिरणार तेवढ्यात मला एका मुलीच्या रडण्याचा आवाज आला. तसं मी त्या आवाजाच्या दिशेने माझ्या हातातला टॉर्च फिरवला. तसं मला ती मुलगी तिथं उभी असलेली दिसली. मी पुन्हा तिच्या मागं पळायला लागलो. तशी ती मुलगी अजून जंगलाच्या आतमध्ये पळायला लागली. बराच वेळ मी तिचा पाठलाग करत होतो आणि तिचा पाठलाग करत करत मी जवळजवळ 1-1.5-2 किलोमीटर त्या जंगलामध्ये गेलेलो होतो. पण त्यांना शोधत मी बराचसा त्या जंगलात गेलो आणि अचानक ती मुलगी मला दिसेनाशी झाली. मी पुन्हा तिचा इकडं तिकडं शोध घ्यायला लागलो आणि त्यावेळी मला अचानक एका महिलेचा आर्तपणे ओरडलेला आवाज आला. तसं मी त्या दिशेने माझा टॉर्च वळवला. तसं मला दिसलं की एक महिला आणि एक 7-8 वर्षाची मुलगी त्या जंगलामध्ये एकदम आतमध्ये चाललेल्या होत्या. तसं मी त्या दोघींना हाक मारायला लागलो, पण त्या दोघी माझ्याकडे बघतच नव्हत्या. आणि आता मी ठरवलं होतं की काहीही केलं तरी आज त्यांना सोडायचं नाही, आज त्यांना पकडायचंच. आणि मी विजेच्या चपळाईनं त्यांच्या दिशेने पळायला लागलो. आणि मी त्यांच्याजवळ पोचणार तेवढ्यात अचानक माझ्या पायामध्ये काहीतरी अडकलं आणि मी चाचपडून धाडकन खाली जमिनीवर पडलो. कसं तरी मी स्वतःला सावरलं आणि मी बाजूला पडलेला टॉर्च उचलला आणि माझा पाय कशात अडकलाय ते मी बघायला लागलो. त्यावेळी मला माझ्या पायाजवळ एक फावडं दिसलं. त्याच फावड्यामध्ये पाय अडकून मी पडलेलो होतो. तसं मला खूपच आश्चर्य वाटलं की एवढ्या जंगलाच्या आतमध्ये फावडं कसं काय आलं असेल. तसं मला थोडीशी शंका यायला लागली आणि मी त्याच आसपासच्या जागेचं एकदम व्यवस्थितपणे निरीक्षण करायला लागलो. त्यावेळी मला जाणवलं की त्या फावड्याच्या बाजूला एक मातीचा ढिगारा होता. तो मातीचा ढिगारा आणि ते फावडं बघून मला समजायला उशीर लागला नाही की इथं काहीतरी पुरण्याचा किंवा काहीतरी दफन करण्याचा प्रयत्न केला आहे. मी आता इकडं तिकडं आजूबाजूला बघायला लागलो तर ती महिला आणि मुलगी आता कुठंतरी गायब झालेली होती. मी आता पुन्हा पटकन माझ्या चौकीकडे परत आलो. मी ती जागा चांगलीच लक्षात ठेवलेली होती. चौकीमध्ये परत आल्यानंतर मी 3-4 खोदकाम करणाऱ्या माणसांना लगेचच बोलावून घेतलं आणि त्या सगळ्या माणसांच्या टोळीला घेऊन मी पुन्हा त्याच जागी आलो ज्या जागी मला मगाशी तो फावडा आणि तो मातीचा ढिगारा दिसलेला होता. त्या ठिकाणी आल्यानंतर मी त्या माणसांना त्या मातीच्या ढिगाऱ्याजवळ खोदकाम करायला सांगितलं आणि बराच वेळ खोदकाम केल्यानंतर आम्हाला त्या ठिकाणी 2 पोती सापडली. त्या पोत्यांमधून खूपच दुर्गंधी येत होती. ठिकठिकाणी ती पोती फाटलेली होती. मी टॉर्चच्या प्रकाशामध्ये नीट बघितलं त्यावेळी माझ्या लक्षात आलं की त्या दोन्ही पोत्यांमध्ये 2 प्रेतं होती, पण ती आता पूर्णपणे नष्ट झालेली होती. त्यामध्ये फक्त हाडांचे सापळे शिल्लक होते. मी त्या दोन्ही डेड बॉडीज ताब्यात घेतल्या कारण मला त्यांना फॉरेन्सिकसाठी पाठवायचं होतं. त्यानंतर मी पुन्हा चौकीवर परत आलो. मला हे सगळं काय चाललंय तेच कळत नव्हतं. त्या मुलीचं आणि त्या महिलेचं मला सारखं दिसणं आणि आज त्या मुलीनंच मला त्या डेड बॉडीजपर्यंत घेऊन जाणं याच्या मागं काहीतरी कारण होतं. कदाचित त्या दोघी मला काहीतरी सांगायचा प्रयत्न करत होत्या, पण त्यांना नेमकं काय सांगायचं होतं तेच मला कळत नव्हतं. आता या डेड बॉडींचे DNA करेपर्यंत या डेड बॉडीज कुणाच्या आहेत ते कळणार नव्हतं. 2-3 दिवसांनी त्याचे DNA रिपोर्ट्स पण आले आणि त्यातून हे निष्पन्न झालं की त्यातली एक डेड बॉडी एका महिलेची होती जिचं वय साधारणतः 40 वर्ष होतं आणि दुसरी डेड बॉडी एका मुलीची होती जिचं वय 7 ते 8 वर्ष होतं. तसं माझी खात्री पटली की ही डेड बॉडी त्याच मुलीची आणि त्याच महिलेची होती जी महिला मला या पोलीस चौकीमध्ये दिसलेली होती. पण त्यांच्याबरोबर नेमकं काय घडलेलं होतं याचा मला आता शोध घ्यायचा होता. पण तसं माझ्या लक्षात आलं की मी त्या दिवशी दरोडा पडलेल्या घरामध्ये त्या महिलेचा फोटो बघितलेला होता आणि मला आता त्याच घरामधून या महिलेबद्दलची सगळी माहिती मिळणार होती. मी पटकन माझी जीप काढली आणि तडक त्या गावामध्ये गेलो आणि त्याचवेळी सागर आणि प्रीती घरामध्येच होते. पण आता अचानक मला त्यांच्या घरी आलेलं बघून सागर आणि प्रीती चांगलेच घाबरले. त्यानंतर मी सागरला विचारलं, सागर, तुझ्या बहिणीबद्दल मला थोडीशी माहिती पाहिजे.
तिची काही कागदपत्र तुझ्याकडे असतील तर ती मला दे ना. तसं सागर खोलीमध्ये गेला आणि त्याने हातामध्ये एक फाईल आणली. त्यामध्ये त्या महिलेची सगळी कागदपत्रं होती. आणि ज्यावेळी मी ती कागदपत्रं नीट बघितली त्यावेळी माझ्या लक्षात आलं की सागर माझ्याशी खोटं बोललेला होता. कारण सागरने ती महिला त्याची बहीण आहे म्हणून सांगितलेलं होतं. पण ज्यावेळी मी ती कागदपत्र नीट बघितली त्यावेळी माझ्या लक्षात आलं की ती महिला सागरची बहीण नसून सागरची बायको होती. मग जर ही कल्पना सागरची बायको होती तर मग प्रीती सागरची कोण होती? आता ह्या सगळ्या गोष्टी सागरच खरं सांगू शकणार होता. खोटं बोलल्यामुळे सागर चांगलाच जाळ्यात अडकलेला होता. मी सागरला आणि प्रीतीला लगेचच अटक केली. त्यांना पोलीस स्टेशनमध्ये नेलं. आणि ज्यावेळी मी त्यांना माझा पोलिसी खाक्या दाखवला त्यावेळी सागर पोपटासारखा बोलायला लागला. आणि त्याने जे काही सत्य आम्हाला सांगितलं ते ऐकून आमच्या पायाखालची जमीनच सरकली. सागरने आम्हाला सांगितलं की कल्पना ही सागरची पहिली बायको आणि ती 7-8 वर्षाची जी मुलगी होती ती सागरची स्वतःची मुलगी होती. पण सागरचं या प्रीती नावाच्या महिलेशी सूत जुळलं आणि तो तिच्यावर मनापासून प्रेम करायला लागला. आणि ती त्याच्या मनात एवढी भरली की सागरला प्रीतीशी लग्न करायचं होतं. पण लग्नाला सगळ्यात मोठा अडथळा होता तो कल्पनाचा आणि त्याच्या मुलीचा. आणि त्यानं प्रीतीच्या मदतीनं स्वतःच्या बायकोचा आणि स्वतःच्या मुलीचा काटा काढला आणि त्यांना पोत्यात घालून जंगलामध्ये पुरून टाकलं. त्यानंतर त्यानं प्रीतीशी लग्न केलं आणि तो आपला दुसरा संसार करायला लागला. खरे गुन्हेगार आम्हाला आता सापडले होते. आम्ही सागर आणि प्रीतीवर गुन्हे दाखल केले आणि त्यांना जेलमध्ये डांबून टाकलं आणि कल्पना नावाच्या त्या महिलेला आणि तिच्या मुलीला न्याय पण मिळवून दिला.